तर आपल्या नवऱ्याचं नाव आहे देवेन भवीर, तर कृष्ण उभी नाही तो उपवास आहे संडेला. हा भाई उपवास करतो तो संडेला. हाय फ्रेंड्स, गुड आफ्टरनून. तर आता तोंडाला हलत लागले असेल तर तुम्हाला माहितीच असेल इथं लग्नाला मी माझ्या भावाच्या हल्लीला आलो आहे, मामाच्या पोराचे. तर ब्लॉग इथेच चालू केला आहे, घरी चालू करणार होतो. तर आता आमची मामी आले आम्हाला हलत लावायला. तर आता मामीने हलत तर लावले. दादा काय मग तुझा तर वाजला ना? हो झाला मागच्या वर्षी. या उद्या बघ दादा कधी विचार लॉलीपॉप लागली आपली. तर आपण आता मजा मस्ती तर करणार आहे, तर तुम्ही पुढे बघा, कंटिन्यू राहा. दिदी बस इकडे जेवलीस तू नक्की? तर दिदी काल आपल्याला भेटलेली आमच्या दाईची पोरगी. कशी दिली तू? पप्पाचं नाव काय? चला काढू काढू. नवऱ्याच आहे ना दत्ता? कुठे जाते? आमची बाजूलाच राहते ना तू. जेवलीस ना तू? माझ नाचतील का राहते नक्की? भेटील ना व्हिडिओ मध्ये नाचायला. तर दिदी मला काल रात्री भेटलेली चावलांना. तर मी चावलाचा शूट नाही केला, आज हल्लीचा शूट करतो डायरेक्ट, आज आणि उद्या लग्नाचा. तर कंटिन्यू राख ब्लॉगमध्ये. नाही दत्ता मोठे गावांचा. हा दीक्षा जायचं होती गेली का? हा तर आपल्या नवऱ्याचं नाव आहे देवेन भवीर, तर कृष्णा उभी नाव टाकले देवेनचा. कारण की देवेन असणं मोठं आहे, तर कृष्णा नाव कसं पूर्ण मला माहीत नाही. आता देवेन बारीक झाले दादा, पुढे बघायला भेटेल. देवेन जामच बारीक झाले, पण कृष्णा नाव टाकले म्हणजे तुम्हाला समजलं असेल देवेन भवीरची हालत आहे. हिला कुठे घेत आहे? हा काय चालू काय नाही देवेन भोई तुमचा. अरे देवेन भोई बसायला जमतोय ना? खाऊ काढले का? कुठल्या दिदीला? तिथं बारीकच कोण मोठी आले का? काय बस बस मामाच तर लगीन मनीची रडत बसते. तव तरी गप बस. कोणी शोनीला हे देऊन द्या, हे तुझे बाकीच लगे. लवकर तुझी हंडी हंडी मुठणार आहे बाबा. आहे लवकर तुला गिफ्ट काय पाहिजे बाबा? हे येणं दाम दाम हे आले इकडे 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 याला गिफ्ट देणार आहे आपण झाडू आणि पार्टी मुलांची खेळली द्यायच्या नाही बाबा. म्हणजे लाटणं बिटणं सगळं आपण देऊ सगळ्याला. चालेल ना. मामी याला काय द्यायचा? काय द्यायचं? दुधाची बाटली. अरे बाबो मस्त मस्त. मावशी कशी आहेस? बरी आहेस ना? आई तू कशी आहे? मावशी बरी आहे ना? पहिले बारीक होत ना, त्यानं आधीच विचारलं ना.
काही उद्या उद्या अजून आहे ना संध्याकाळी बाकी आहे आई पिंकी चाय मावशीची हा मग मामी नाही आमची बाजूवाली आम्ही आमच्या भाच्याच्या हळदीला आहे आईला मॉल मध्ये घेऊन चाललंय आई जाऊल्या सोबत पापड खाचा अक्का फ्लॅटर घेतले व्हेज नॉन व्हेज टाकला पोट भरून का हा मग सांगा बची मेहफिल जमली अख्खी बाई आव ना हे बाई जेवली का तू बची माहिती झाली असेल बरेच लांबच्या आई सगळी दोष ते बच आहे बचल जेवाला तुला घ्यायला आलो मी हा का मी ना माहित नव्हतं बरं सांगत बी नाही ना कपडा कसा म्हणा तुला कपडा मी वन पीस तुला बोललेलो ना दोन वर्षात चल आपण घ्यायला जाऊ आता चल चल ना आता लगेच वन पीस बर जिथं बोट टाकून तिथं जायचं का माझं झालं कॉल नाही चाललं मावशी आता बला भेटायला आलं बला भेटायला आलं आमच्या बकडे फोन बी आहे दाखव बाग बोलले एक जण पोर मला लय सतो तर फोन वरती कोण माहित नाही बस बस हे मला लय त्रास देत ती कोण माहित नाही भैयानी कोण तरी नाही शपथ मी खोट बोलेन का हा पटोली नाही मला नुसते फोन येत अननोन नंबर तू आता आज मी तुला आई नको नंतर मग प्रॉब्लेम होतो परत मग नंतर धावाला पालाला भेटत नाही ना नाही बरोबर आहे ना नाही मी बोला भेटायला येतो ना कॉबी येत नाही का कोणी तू काशील दाखव दात दाखव दाखव दात फोटू करतो बाय नाही तुला खुर्ची बसून नाचू आपण कंबर दुखणारच नाही ना नाही खुर्ची बसून नाचलं कंबर नाही येऊ नाही बाबली येली वावर दोर नेली देईनी आकाने उचलली म्हणा वरती नाही का नाचवायला लागला तुला चष्मा आणले म्हणजे घालाचा आपण काढू रात्री बता अरे मला बरेच लोक बोलले म्हणजे बता डान्स बघ असा तुझा साखरपुड्यात व्हिडिओ काढलेले बघ तवा मित्र मा बरेच जण बोलले भारी नाचत ब आपण जातो नाचवा अरे कुठलं पोरी पक्क होत वरती उतरलं ते वर्ष पाणी पडत त्याही ओढली म्हणा आजी इकडे आमच्या मधील आजी काही मधी होती नाचायला नाचत विकला धावला धावतो नाही पाय आजी नाचून आमच्या मग आई उचललं नक्की नाचून पोलीस घेतो पोलीस आलोना आजी इथून पैसे उसत गेले उद्या माझ्या तुटता पैसे सर्व वापस हसायला लागले संडेला पण दाल भात जेवळा जेवळा पापड पोली लोकांचं जेवण ठेवलं मम्मीचं काय वाजेल
मामी तुम्ही एवढा घेतलाय? हो जवळा होता ना म्हणून तेवढंच घेतलं. जवळा जायचं जास्त गेलं पाहिजे नको. उपवास आहे संडेला? हा भाई उपवास करतो तू संडेला? बायकोचा उपवास. हा आवरा प्रेम आहे बायकोवर. तू वाटलोस तुझी अंडी भांडीचं फुटणारच आता लवकरच. ए वहिनीने सांगितलं भांडी घासायला घसेल ना? नाही घासणार. कपडे बिपडे धुशील ना? जेवण नाही बनवणार. वहिनी सोबत काही ते किचन मध्ये हेल्प नाही करणार भांडे घासायला. उभा तर असेल ना मग काय फुकटचा आयता घासेल बघा वहिनी आताच बघा का तुम्ही दिसता गप्पा गप घास मारतोय. तुम्ही कधी यायला आता? तू चष्मा घालणार नाश्ताला? कुठला लाईट वाला ना? कुठली आई आमची बघ फोन वापरतो दाखव कुठला फोन आहे. मला फोन लाव मला फोन लाव म्हणले का नाही मी फोन लावत होतो का नंबर बोल नाही इंजेक्शन पूर्ण झाली. तू काय करते? तुझं नाव काय आहे? असं शिको असंही करणे का? लोक ऐसाही पसंद आहे अच्छा पसंद नाही आहे ना. तुम्ही मॅचिंग साड्या घातल्या सगळे बी? तुम्ही ना घातली? हे बघ कमल कमल वाले माझ. आणि तुम्ही कुठले? तुतारी पिवळी? हा अपक्ष. म्हणजे तुम्ही डायरेक्ट नोटा? हे सोनार पाटीचा कट्ट्या तिला काहीच होत नाही. घे Thank you.
कोणी तर माझी काशी करायला घेतली तशी तुझी झालं ते ना हालत माझी नाही ना आपला झाला आता आपली हालत कधी साखरपुड्याची एक्साइटमेंट जाम होते ना आपली चौशा जेवायला झाले ना पाहुण्यांना जेवायला घेऊन चाललो इथे वेज आहे नाणी नॉनव्हेज शिव जमत नाही भाऊ तू मच्छीला नेला होता अजून नेला नाही चला कधी पण चल बोलतो मी जाईन तेव्हा फिरायला चाललाय आता 13 दिवस कुठे आले 13 दिवस आहेत त्याला राम मंदिर चांगला नो कॉम्प्रोमाइज गो ओके बसू जा अरे याला गे ब्लॉक चालू आहे ना हां येस ही आमची बारकी मामीस बारका मामा हाय जय कसा आहे मी एकदम बरा आहे तू कसा आहे आयच्या गावात भूत भूत कुठला भूत आहे आमच्या दादाच्या लग्नाला या तिला नाही घेणार तिला घेणारच नाही जास्त पावडर लावले तुम्ही दोघा नाही दादा बोलत काय बोलताय भाई तुला काय पाहिजे बोल उद्या हे बघ नवऱ्याचा बहिणीचा मेकअप बघा तुमचा भारी आहे थँक्यू बघा कवडी खुश झाली तारीफ केली पिसवली ना पिसवली काय मला वाटलं चष्मा लागले का अरे वा अशा प्रकारे भावेशदा जाम लेट आलाय काय करायचं धंदा पाणी बघून यायला लागतो ते बी आहे सध्या धंदा थोडा भावाचा जातो तुमच्या गावात आलं तर आज आम्हालाच ऑर्डर आहे आवाज बना एकदम काय बोलतो कोण चिमणी सारखा आवाज नाही तो एकदम तुला एक गोष्ट सांगू का ब्लॉग मध्ये हाय कसे आहेत तुम्ही नाही तुम्ही जेवण केलं ही तुला बघून लय प्रोफेशनल बनते हा प्रोफेशनल बनते लगेच काय कसला प्रोफेशनल भाषा कसला शुद्धच बोलायला पाहिजे नाही असं काही नाही शुद्ध येतो प्रोफेशनल लोकांना कोण जास्त विचारत नाही कोणची ह्या पाडपाडची
मामीला नाही बोललो मी
आता आलोय घरी आलोय. हालत वगैरे जाम भारी झाली, जाम मजा मस्ती केली, नाचलो. आमचे बनी पण जाम म्हणजे आता बचा एज तर नाही आहे पण तरी बोला आम्ही जाम मजा करायला होतो कारण की ब आहे आम्हाला जाम मजा येते. मी पण थोडा वाजवला कारण की वाजवायला आवडतो, कला आहे. कुठे पण जाऊ दे, कोण वाजवत असेल तर मी पण थोडा वाजवतो, मला वाजवायला आवडतो म्हणून. तर आता व्लॉग इथेच एंड करतो आहे, खूप टाईम झाला आहे, 2:03 तर व्लॉग इथेच एंड करतो आहे कारण की उद्या लग्न आहे, आपल्याला लवकर उठायचा पण आहे, तर उद्याचा पण व्लॉग शूट करायचा आहे. म्हणून भेटूया आता नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.